सर शिवसेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सर नाव मिळालेलं आहे, मशाल चिन्ह मिळालेलं आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया? माझी पहिली प्रतिक्रिया हीच आहे की अभिमानानी आम्ही हे नाव आणि चिन्ह संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात नेऊ. आत्ता महत्वाची गोष्ट हीच आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. खरं तर आपण बघितलं तर गेल्या 2.5 वर्षांमध्ये जे उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे, महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून असेल, कुटुंब प्रमुख म्हणून असेल, त्याच नावाला आम्ही अभिमानाने सगळीकडे घेऊन जाऊ, घरोघरी घेऊन जाऊ. त्याच्यात हिंदू नेते सम्राट बाळासाहेब ठाकरे पण आहेत, उद्धव साहेब पण आहेत आणि शिवसेना देखील आहे. म्हणजे आमचं पूर्ण शिवसेना परिवार हे जे आम्ही घरोघरी जाऊन काम करत होतो तसंच पुन्हा एकदा काम करू आणि निश्चित विजय हा शिवसेनेचाच होणार. जे चिन्ह मिळालेलं आहे मशाल, ती धगधगती मशाल ही देखील आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात घेऊन जाऊ. या निवडणुकीसाठी आपण बघाल मोठ्या मताने विजय होईल. शिंदे गटाला बाळासाहेबांची शिवसेना अशा प्रकारे नाव मिळालं आहे, तुम्ही कसं पाहता? कुठचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला? नाही, पण कुठचे बाळासाहेब शिवसेना? कारण तुम्ही कसं पाहता, आपण बघताय बाळासाहेब ठाकरे हे नाव हे शिवसेना जी ओरिजिनल आहे त्यांना मिळालेलं आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये ते देखील नाव आलेलं आहे. आता त्यांचे कुठचे आम्हाला माहिती नाही, कारण ते काय कुठूनही काही चोरतात आणि घेऊन जातात. आता नाव चोरण्याचा प्रयत्न केला, चिन्ह चोरण्याचा प्रयत्न केला, पण एकच महत्वाचं आहे की आपण बघाल कितीही असे प्रकार झाले तरी महाराष्ट्रातली जनता देशातली जनता ही उद्धव साहेबांबरोबर उभी राहील, कारण जे काम केलेलं आहे ते लोकांसमोर आहे आणि आम्ही सत्याच्या बाजूने आहोत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना ज्यावेळी पहिल्यांदा लढली त्यावेळी देखील मशाले चिन्ह होतं, त्यावेळी देखील शिवसेनेची दमदार कामगिरी आहेच ना? ते आहे. आता आपण बघताय सगळीकडे सोशल मीडियावर ती देखील माहिती येते. दुसरं म्हणजे आपण जर बघितलं तर हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर देखील तिथे मशाल आहेच. जर आपण बघितलं तर आपलं हुतात्मा स्मारक जे आहे, हुतात्मा चौक, तिथे देखील त्यांच्या हातात मशाल आहे. ती धगधगती मशाल त्यावेळी जशी महाराष्ट्र वाचवण्यासाठी घेतलेली त्यांनी हातात, तशीच आमच्या हातात आज ही मशाल महाराष्ट्र वाचवण्यासाठी आलेली आहे. विरोधकांना काय नेमका इशारा द्या? मला वाटतं इशारा वगैरे देण्याची गोष्ट नाहीये. आम्ही इथे काम करायला आलेलो आहोत, आम्ही चांगलं काम करत होतो, महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होतो, सगळ्यांना एकत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होतो ही गद्दारी होईपर्यंत. आणि आता देखील आपण बघाल आम्ही प्रत्येक प्रश्न जो घेतलेला आहे तो जनतेचा प्रश्न घेतलेला आहे. गेल्या 2.5-3 महिन्यांमध्ये आपण बघताय की महाराष्ट्रात घटनाबाह्य सरकार बसलेलं आहे, इलिगल सरकार बसलेलं आहे, ज्याला कुठच्याही संविधानात आपल्या वैधता नाही आहे. तरी देखील वेगळी वेगळी कामं ते करण्याचा प्रयत्न करतात आणि सगळी कामं त्यांची राजकीय आहेत आणि एवढंच काम करतात की कुठचा पक्ष फुटतोय एवढ्यावरच लक्ष आहे. कुठेही काम कसं लोकांचं होईल, चांगलं कसं गोष्टीचं आहे की त्यांना स्वतःची काही ओळखच नाहीये. म्हणजे जे आज खोके सरकार बनलेलं आहे, खोके सोडून त्यांची ओळख नाहीये, ती आमची ओळख खेचून घेण्याचा प्रयत्न करतात, पण ती कधी लोक त्यांना ओळख मिळू देणार नाहीत. हम ये पार्टी सिम्बॉल और नाम पूरे देश में अभिमान से लेके जाएंगे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जो नाम मिला है उसमें शिवसेना भी है, उद्धव बाळासाहेब ठाकरे यानी जो उद्धव साहब ने गए 2.5 साल में आप देखा होगा मुख्यमंत्री करके काम किया, लोगों की सेवा की, लोगों की जाने बचाई कोविड के टाइम पे, कुटुंब प्रमुख करके जो काम किया वो लोगों को मैं पता है, हर एक के दिल में उद्धव साहेब है और उसी के नाम में बाळासाहेब ठाकरे भी है. तो यही नाम और यही आशीर्वाद यही प्यार लेके हम हर एक के घर में जाएंगे और जनता की सेवा करने की कोशिश करेंगे. नहीं, ऐसे हुआ है कि खोखे सरकार छोड़ के उनकी कोई अलग पहचान है ही नहीं, पूरे जनता को पता है कि खोखे सरकार उनकी पहचान है. तो हमारी पहचान छीनने की कोशिश होने जा रही है, लेकिन कितना छीनोगे और कितना पीछे से छीनोगे? वार अगर करना है तो सामने से कीजिए. ठीक आहे, आता मला वाटतं प्रत्येक जण काही ना काहीतरी बोलत राहील, पण महत्वाची गोष्ट ही आहे की लोकांना सगळं काही घडलेलं ते माहिती आहे लोकांसमोर आणि प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं गरजेचं नाही. द न्यू सिम्बॉल द न्यू नेम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. वी आर एक्स्ट्रीमली प्राऊड ऑफ उद्धव बाळासाहेब ठाकरे जी. ही हॅज वर्कड एज अ चीफ मिनिस्टर अर्लियर सेव्हिंग थाउजंड्स ऑफ लाईव्ज इन महाराष्ट्र. वी हॅव बीन अ ट्रूथफुल ऑनेस्ट गव्हर्नमेंट वर्किंग फॉर द पीपल. एव्हरी वन नोज हाऊ ही हॅज वर्कड. It also has the name of